अरे काय झालं? नाही काही नाही. अरे मग अजून फराळ का नाही केलास तू? तू आल्यावरच आपण फराळ खाणार होतो असं ठरवलं होतं. पण तू उभी काय आहेस? मी बस ना बस. काय बघतोस तू? नुसता बघत नाही, विचार पण करतोय. एवढा कसला विचार करतोस? तुझ्याकडे बघितलं ना की आपल्याला वेगळंच काहीतरी वाटतंय. म्हणजे कसं? म्हणजे चमत्कारिक. आपला ऍक्सिडेंट काय होतो, तू अचानक गायब काय होतेस, मी तुला सगळीकडे शोधतो पण तू आपल्याला कुठेच सापडत नाहीस, आणि एक दिवस अचानक तू स्वतःच घरात येतेस. पण माझा चेहराच बदललेला असल्यामुळे घरचे मला स्वीकारतच नाही. अगदी बरोबर. बाकीच्यांचं सोड ना, तुझा नवरा म्हणून आपण स्वतः पण तुला ओळखत नाही. आणि मग सुरुवात होते माझ्या परीक्षांना. आणि त्या सगळ्या परीक्षांमध्ये तू पास होतेस. तुझा चेहरा बदललेला असला तरी तुझ्या हाताचे ठसे तेच आहेत, तुझी सही पण तीच आहे. कमालच आहे. नाही कसली कमाल? अरे मीच देवयानी आहे ना, मग यात कमाल कसली? अगदी बरोबर. तूच जर देवयानी आहेस तर मग त्यात कमाल कसली ना? झालं काय ना की तू इथे नसताना आपण तुझ्याबद्दल जो विचार करायचो ना, अगदी तसंच घडतंय. म्हणून कमाल वाटते. असा काय विचार करायचास रे तू, मला पण सांग ना. आपण विचार करायचो आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, आपण वाचलोय, पण तुझा चेहरा ओळखण्याच्या पलीकडे गेलाय. तिथेच आपण एकमेकांपासून दूर गेलोय. मी तुला शोधतोय, तू मला शोधते,